माझघर का येऊन पोचलो आणि आता जातो आम्ही जोग माझघरात। स्टफ हलवो आणि हय साऊथ इंडियन पद्धतीची सुरमई, कोलंबी फ्राय आणि कोलंबी लॉलीपॉप, कोलंबी ठेचा आणि हय हा खेकडो माझ्यासाठी। आणि आजची सत्कार मूर्ती आमची आई, आईसाठी आम्ही मागवला पापलेट थाळी। सिल्कची चॉकलेट दिलेली आहेत 2 आणि ही कायची गॅलेक्सीची 2 चॉकलेट दिलेली आहेत। फटा पोस्टर निकला हिरो। नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत। तर मंडळी तुमका माहितच असा की आई मुंबईत गेलेली असा आणि आम्ही हॉटेलांनी जेवक जातो। तर आज आम्ही जातो आई घेऊन हॉटेलात जेवक आणि ता आपण ठाण्याच्या माझघर मध्ये, कारण पर्सनली आमका माझघर आवडला होता आणि ता आईक पण आवडत, म्हणून आम्ही माझघर का जातो ठाण्या का। तर शेवटपर्यंत व्हिडिओ आमचा बघत राहा, आम्ही आईक घेऊन जातो माझघरात। तर मंडळी हाय सर्वांची आता तयारी झालेली आहे, ओला बुक केलेली आहे, पण ओला येऊ का अजून 11 मिनिटं लागणार आहेत, त्यामुळे सर्वांनी मस्तपैकी बसून शान घेतात। त्यांना आता मी शान देतोय। भावी रेडी आहे, विठ्ठल रेडी आहे आणि हय आई आमची मस्तपैकी पर्पल साडी घालून रेडी आहे पर्पल गँग मध्ये। आणि हय जिया आमचा काय घड्या कॅटवाला घड्या सोडतच नाही, हा बघ काय कॅटवाला आमचा घड्या सोडत नाही। आणि दीपाली जिया दोघवले रेडी आहेत, सर्व एकदम ओके ना। बायनी इला होता तेव्हा आम्ही कोकण फ्युजन का पार्टी दिलं होतं आणि आता आई आणि विठ्ठल इल्लो हा, तर मोठी पार्टी तर होणारच हा। त्याच्यासाठी आम्ही जातो ठाण्या का। हिप हिप हुर्रे। तर आता गाडी इलेली असा आमची आणि आम्ही जातो आता। हे चला बसून घ्या, खय काय बसणार आज? मी आणि भावी पुढे बसतो, आई काय बसव। तर म्हणजे आम्ही तर निघालो आता आणि हय पलावातच आमका हय ट्रॉपिंग मिळाला फुल, म्हणजे आमका आता जाऊ लेट होणार। पण हय ड्रायव्हरने आमच्यासाठी आमचे व्लॉग लावून ठेवले ना, हे काय ते बघा। आमचो ड्रायव्हर आमचो सबस्क्रायबर हा आणि त्याने आमचे व्लॉग हे लावून ठेवले ना खास। ह्यो आमचो लास्टचो व्लॉग आता आई बघता मागे बसून। आई आणि विठ्ठल दीपाली मागे बसलेले आहेत, जिया आणि आमचो रहमान शेख आमचे ड्रायव्हर, हे आमचे सबस्क्रायबर आमचे व्लॉग बघतात आणि त्यांच्या बरोबर आम्ही पण बघतो। पण शेख भाई आगे देगा, नाही तो हमारा व्लॉग तू खत्म कर देगा। तर आता आम्ही व्लॉग बघतो आणि व्लॉग बघत बघत आम्ही आता ठाण्यात माझघर का जातो। चला भावीजी आले माजली खाऊन माझघरचा, चला लेट्स गो। आता मी ठाण्यात एंट्री मारलो आणि पावसानं आमचं स्वागत केलेलं असा। आता 5 मिनिटातच आम्ही जाऊन पोचतो माझघरात। फायनली आम्ही आता माझघर का येऊन पोचलो आणि आता जातो आम्ही जोग माझघरात। चल गे ऐक धर, चला तुळशीत पाया पडून चल आई, तुळशीत पाया पडून चल पुढे। हा आईन पडल्या, खराच पाया पडल्या ना आई। नमस्कार। अरे आईचं स्वागत करा आमच्या। हा हा अरे खरंच स्वागत केल्याने। वेलकम टू सिंगम, वेलकम। तर फायनली आम्ही माझघरात येलो। अरे आणि ह्या हे होता सनरूप होता, पण आता काळोखामुळे दिसत नाही। त्याचा मेनू कार्ड बघ कसा आता। हे आई ह्यो यांचा ओटो हा बघ, एकदम भारी आहे एकदम। तो ओटो आणि तो मजगर आहे त्यांचा। चल दाखव आई का, दाखव रोवळे बिवळे सुपा बिपा दाखव आहे का, कवग्या पण आहे का बघ। माझघर आहे कौलात बघ, आणि हे गावासारखे फुटलेली कौला नाही आहेत, गळत नाही आहेत बघ। दीपालीने खाया, हे दीपाली खाय बसूया, बाहेर बसूया काय आत बसूया। बाबलो ऑर्डर घेताय हो बघ। हे झाला काय, डिसाईड झाला काय? जिया आणि दीपाली आजी एक दाखवता काय काय हाता, आई बघतात फोटो बघता काय काय हाता। तर आता हे डिसाईड करतात आणि माझघरचा मेनू कार्डच बघून भारी वाटता। मागच्या वेळी मी नथली चोरून नेलं होतं दीपालीसाठी, आता आई का नथली देऊची आई हवी आहे तुका? नको म्हणता, सोन्याची हवी आई का? तर आई तुका काय हवा स्पेशल? तू आज सत्कार मूर्ती आहेस आमची। काय
होय नक्की ना. हा तर जिया आजीसाठी काय मागवलं या तू सांग. प्रॉन्स मागवूया आई. चिंगळा आणू सांगता तुका चावतील ना तुका. तर हे आता आम्ही मेनू डिसाईड करतो. आता फायनल मेनू आता दीपाली सांगणार आमका, आमची होम मिनिस्टर. तर दीपाली सांग. कोळंबी फ्राय आणि मागच्या वेळी आम्ही कोळंबी घेतला होता. हा तर विठ्ठलसाठी आम्ही आता ठेचा कोलंबी मागवतोय, कारण ते का झणझणीत हवा त्याच्यासाठी ठेचा कोलंबी आम्ही मागवतो. आणि ह्यांच्यासाठी कोलंबी फ्राय, म्हणजे हे 2 कोलंबी फ्राय झाले. त्याच्यानंतर स्टफ हलवा मागवतो आजीसाठी, म्हणजे तो कसा सॉफ्ट असता आणि चांगलो असता. 3 झाले. आणि सुरमई फ्राय माझ्यासाठी झाली. मी खेकडो घेते. ओके. आणि सुरमई फ्राय 4 झाले. अजून काय राहुला. हा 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 हे सुरमई ही दक्षिणात्य पद्धतीची. हा हा ही एक ट्राय करूया आपण. झाले किती आहे. 5 झाले. 6 झाले. 6 जणांका ताबा आळस काढता. हा कोलंबी लॉलीपॉप ना तो भावीसाठी, म्हणजे 6 आयटम आम्ही मागवलं. परत एकदा रिपीट करून सांग सर्व. कोळंबी फ्राय, हा ठेचा कोळंबी, हा त्यानंतर स्टफ हलवा, ओके, सुरमई फ्राय, हा खेकडा मसाला आणि प्रॉन्स लॉलीपॉप. तर असे 6 जणांका 6 आम्ही आयटम मागवलेले असत. खुश ना. जोश हाऊचं जोश आई जोश हा ना. आई आमची थोडी ठाण्यासून आता प्रवास करून दमली आहे. ती डोंबिवली ठाणा 1 तासाचा प्रवास करून दमली आहे. AC फुल होतं गाडीत तरी पण ती दमली आहे. तर तिच्यासाठी आता आम्ही दाक्षिणात्य पद्धतीचा काय तर सुरमई नाही स्टफ हलवो आई का आम्ही देणार आहोत आता. तर बघू आता येत थोड्याच वेळात आमची ऑर्डर. आम्ही वाट बघतो. इंतजार कायम रे. तर फायनली हय प्रतीक्षा आमची संपलेली असा. सर्वांच्या तोंडावर खुशी हा की नाही आई. खुश ना. कारण हय आता आमचं स्टार्टर इलेलो हा. जियाची तर खुशी अगदी गगनात मावेनाशी झालेली आहे. आणि हय इलेला हा स्टफ हलवो आणि हय साऊथ इंडियन पद्धतीची सुरमई आणि हय काय कोलंबी फ्राय आणि कोलंबी लॉलीपॉप, कोलंबी ठेचा आणि हय हा खेकडो माझ्यासाठी. 6 जणांका 6 आयटम हय इलेले असत. सर्व अगदी झणझणीत आयटम आम्ही मागवलेले आहेत. कोणावर अन्याय नाही केला. सर्वांका सर्व आम्ही मागवलेले आहेत. तर आई तू काय घेतस. आईच्या पुढ्यात काय दिसता हलवो. तर आई हलवो घेता आता. आणि जिया तू काय घेणारस. लॉलीपॉप. बापरे. आणि हे काय भावीन कोलंबी. आणि हय विठ्ठलान सुरमई घेतल्या ना आपली. आणि हय ठेचा वाट्या गेलेलो हा दीपालीच्या. आणि हय हा खेकडो माझ्या वाट्याचो. तर आम्ही आता तुटून पडतो. सर्व हे तुटून पडलेले आहेत. आई हय काय खाता लॉलीपॉप खाता वाटता. होय आई काय आवडला तुका. लॉलीपॉप आवडला का सुरमई आवडली. सुरमई आवडली का नाही सरंगो नाही आवडलो. काय आवडला तुका. काय सर्व आवडला. तर हय सर्व तुटून पडलेले आहेत. आणि दीपाली हय खाता खरडा कोलंबी. ह्यो हय लॉलीपॉप खाता आमचा मांजर. आणि विठ्ठलने थंय काय सुरमई बसवल्या ना. आणि भावी तर ऐकत नाही. आणि मी हाय आता डेंग तोडतय. आई फ्रेश आहेत ना मासे. आई ऐकत नाही खाता बाबा दणकाव. खा खा. आई का आता एक डेंगू तोडून देतय. आई डेंग्याची टेस्ट खूप भारी आहे. मी एक खाल्लंय डेंगू. आता तुका देत एक डेंगू तोडून. काढा तोडा ना. तोडत लॉलीपॉप. हे आई घे. आईसाठी खास मी देतय. कसो हा तो सांग. खाडीतलो हा की नाही. खाडीतलो हा काय सांग. खाडीतलो तसोच आहे ना. आपल्या खाडीत भेटता तसोच चव आहे ना. नाही याची चव आहे ना भारी आहे. कारण हे जिवंत असतात ना. आला काय खेकडो फोडून फोडतय. माका काय ह्याचे क्रॅप कटर नाही. माझं क्रॅप कटरच वय बसवलेले 36. 2 कमी आहेत त्याच्यात. पडले वाटत. दाढे पडले.
एक फ्रेश नंबर. कधी येलास ना खेकडो मागवा. मागदरचं खेकडो एकदम ताजो असतो. जबरदस्त असते. बरबटातले हे बघ काय म्हणतात बरबटले बरबटले. त्याशिवाय खाऊकत नाही तर ऑलमोस्ट आता हा सर्व आमचा संपत इलेला असा. थोडाफार रावलेला तो भावी आणि विठ्ठल तो फडशा पाडतील. म्हणजे सर्व साफ करूची प्लेट साफ करूची जबाबदारी ह्या दोघांवरती दिलेला. पुतणी आणि पुतण्यावर नाही पुतणी आणि काकावर जबाबदारी दिलेली आहे आणि ती जबाबदारी बरोबर पार पाडतं ते. आई का भात हवा. आई भाताची वाट बघता. मगाशी स्टार्टरीला होता तेव्हा आई म्हणता नुसता खायचा काय भात खाया नुसता खाऊ काय मी भाकरी तरी द्यावा. आता सर्व वानर सेनेने फडशा पाडलेलो. उद्या खेकडो असू देत की सुरमई असू दे पापलेट असू देत कोलंबी असू देत सर्वांचा फडशा आहे पाडलेलो. आणि भावीन तर आहे अक्षरशः सोलल्या नाही बघ खेकडो. अक्षरशः खेकडो सोलून राहला. आता माझ्याकडनं खेकडो मागून घेतल्या आणि खेकडो अक्षरशः सोलल्या ना. चटणी फक्त ठेवल्या ना. तिखट लागले वाटतं होय. तर मस्तपैकी सगळ्याचा फडशा पाडवून झालेलो असा. आणि आता वळणार आहोत आम्ही दुसऱ्या पडावाकडे थाळीकडे. आणि थाळी आता आमची थोड्याच वेळात येत. ह्या आता आम्ही आहे उचलूक सांगतो. थाळीओ इलेले असत. विठ्ठलानं आमच्या काय मागवल्या ना मटन थाळी आणि आमच्या आईसाठी आणि आजची सत्कार मूर्ती आमची आईसाठी आम्ही मागवला पापलेट थाळी. आणि हाय भावी जियासाठी मागवला आम्ही प्रॉन्स थाळी. हाय चिंगळा मागवलेले आहेत सर्व प्रकारचे चिंगळा आहात आहे मस्तपैकी. आणि हाय दीपालीने मागवल्या ना सुरमई थाळी. मी आणि दीपाली आम्ही नवरा बायको दोघा सुरमई थाळी खाणार आहोत. मस्तपैकी सुरमई मोठं पीस हा आणि सर्व गोलमो बिलमो सर्व हा. भाकरे तांदळाचे भाकरे पण हा. हे विठ्ठल कसा मटण मस्त ना. आणि आई तर काय पापलेटवर तुटून पडली आहे. पण नुसते भाकरीच ते का लुसलुसीत गावली आहे तर काय भाकरीच खाता. आणि ह्या काय बारक्या पोर माझा काय खाता एका कोलंबीच हवी बाकी काय नको. आणि दीपालीने आहेत तोडल्या ना सुरमई तोडल्या ना. मगाशी सुरमई चांगली लागली म्हणून परत मागवलेले. तर हे आता आम्ही खातो पहिले. मग जबरदस्त एकदम फ्रेश आहे. सोलकडी एक नंबर आहे. सोलकडी पिऊन बघ. या हात धुतलं काय. तर हाय बऱ्यापैकी फडशा पाडवून झालेलो हा. विठ्ठलान पण मस्तपैकी फडशा बकऱ्याचा फडशा पाडल्या ना. आणि आईन पापलेटाचा फडशा पाडल्या ना. बघूया हा बघ काय केल्या ना. आता बकऱ्याचा फडशा पाडल्या ना. आणि मी हाय सुरमईचा फडशा पाडलाय. हा बघा जर सोलकडी राहली आहे ती पिऊची आहे. दीपालीनं आपली सोलकडी पिऊन टाकल्या ना आता बरोबर. तर हे मस्तपैकी आता फुल ना. तर आता वाजले 10 आणि आता आमका जाऊचा प्रस्थान करूचा. आई झोप नाही ना येता. जियाक आमच्या झोप योग लागली. आता जाऊचा डोंबिवलीक 1 तासाचा प्रवास हा. आणि त्याच्यानंतर घरा. खरंच मस्त जेवण होता. पोट अगदी टाईट झाला. सोलकडी पितय जिरवणे का. सुरमई जबरदस्त होती फ्रेश होती. एक नंबर. माझगर कडून टाळ चिपळ्यांसाठी खास गिफ्ट दिलेला. टाळ चिपळे अरे बापरे खरंच लिहिलेलं आहे टाळ चिपळे. माझगर कडून भेट. पापलेट रेमटावल्याबद्दल त्यांना खास गिफ्ट मिळालेला. हे खुश ना. चॉकलेट आहात हे बघा सिल्क आहात. भावी खुश ना. हा हा
ते काय गाडीत पण उघडशाल, हे घरी जाऊन उघडायचा नाही तर गाडीत उघडशाल. थँक्यू बोला. चला बाय. तर आता जेवण झालं आणि आम्ही आता निघतो. हे काय आला पाडवतास कशा? आणि माझघरच्या बाहेरच आमचे सबस्क्रायबर भेटलेले असत. खायचे तुम्ही मालवणचे वाटता? खायचे तुम्ही मालवणचे आहात आणि तुम्ही चौक्याचे. ओके ओके थँक्यू. असेच बघा व्हिडिओ आमचे. दहावीचा तर आता गाडी इलेली असा आणि आम्ही आता प्रस्थान करतो. आता आम्ही माझघरात रेमटाऊन घरात येऊन डोंबिवलीत पोचलो ठाण्यासून. आणि हेंका आहे थारोन आया हे आहे फोडतात गिफ्ट फोडूक घेतल्यानी या. तर बघू आता काय माझघरवाल्यानी खास टाळ चिपळ्यांसाठी काय गिफ्ट दिले ना कळत. आता टाळ चिपळी लिवलेला माझघर टाळ चिपळ्यांका माझघराकडून भेट. तर आता काय भेट इली आहे ती बघूया. काय लाईफ इन्शुरन्स नाही हे काहीतरी गेम आहे वाटतं लुडो. सिल्कची चॉकलेट दिलेली आहेत 2 आणि ही काहीची गॅलेक्सीची 2 चॉकलेट दिलेली आहेत. आणि ना हायता काढा हायता. हा बरोबर उगाला हायते काय नंबर बिंबर हत हे असा हे बघ. फटा पोस्टर निकला हिरो. हा गाडी आहे ती. काय गेम हा कसलो पैसे हत हे बघ. माझघराकडून पैसे भेट इलेले असत. बंडला इले हत 2 बंडला इलेले आहेत. गेम हा तो खेळूचो. तर लय मोठा गिफ्ट दिलेले आहेत. तर आम्ही चॉकलेटा खाऊ तुम्ही गेम खेळा. काय चॉकलेटा पण हवी तुमका? होय. तर म्हणजे हाय आता माझघरकडून गिफ्ट इलेला एवढा सुंदर गिफ्ट टाळ चिपळ्यांक भेटलेला. आणि टाळ चिपळे तर लय खुश झालेले आहेत. आणि आई मासे खाऊन चिंगळा खाऊन खुश झालेली आहे. त्यामुळे हय आमचं व्हिडिओचं एंड करतो. एंड करूच्या आधी आई आमका सांगित तुका काय आवडला तर आम्ही आईक विचारतो. सुरमई आवडली. आणि खरंच सुरमई भारी होती एकदम फ्रेश होती. आणि माका खेकडो आवडलो. खेकडो लय भारीच होतो. आणि विठ्ठलान काय खाल्ला नव्हता. विठ्ठल तुका काय आवडला? स्टफ हलवो ऐकत नाही. आणि मटण बकरो नाही आम्ही एकदा जाऊन इलेलो होतो. आणि आमका आता खरंच आवडला होता. माझघर 1 नंबर हा. आणि त्यांका हल्लीच बेस्ट सी फूड रेस्टॉरंटचं अवॉर्ड पण त्यांका मिळालो हा. आणि खरंच लय भारी. जर ठाण्या विण्या खय अशा डोंबिवलीत तर नक्की जाऊन एकदा भेट देवा. लय भारी हॉटेल. आणि आमका आवडला म्हणून खास आम्ही एवढ्या लांब आयेका घेऊन गेलो होतो ठाण्याका. आणि आयेक पण ता आवडलेला असा. आणि हा व्हिडिओचा आम्ही एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुमचं प्रेम या आमच्या स्वीट फॅमिलीवरती असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा. जावा माझघर आपलाच असा. हे बोला ना खालास काय त्या ह्याच्यातच गेलास की का. येवा माझघर आपलाच असा. बाय.